तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. केस तालुक्यातील सासोरा येथील एकनाथ महाराज मठ संस्थानामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत तेथील वारकऱ्यांनी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे. मात्र प्रशासनाकडून या आंदोलनाची दखल घेतली जात नसल्यामुळे तेथील वारकऱ्यांनी झाडावर चढून टाळ वाजवत हरिनामाचा गजर करत आंदोलन सुरू केले आहे. तर तेथील परिस्थिती काय आहे हे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये.